हाय, व्हिडिओत आपण बघितलेलं की BK 285 या आयपॉडची अनबॉक्सिंग. तर या व्हिडिओत आपण त्याच आयपॉडचा बॉक्स आपल्याला अनबॉक्सिंग करताना हा बॉक्स आपल्याला बघायला मिळाला. तर त्याच बॉक्स पासून आपण आज काहीतरी बनवणार आहे. तर या बॉक्स पासून आपण असं बनवणार आहे. तर आपण हे चिटकवून घेऊया. आपल्याला हे असं नाही चिटकवायचं, आपल्याला असं चिटकवायचे एकदम काटकोनामध्ये. तर आपण असं ठेवून चिटकवूया. तर आपल्याला हे वाळायची वाट बघायची आहे. तर जवळजवळ 5 मिनिटं झालेली आहे. तर याला वाळायला ठेवून आता आपण चेक करूया की वाळले का नाही. तर हे परफेक्टली वाळले. तर आपण आता या साईडला आणि या साईडला डिझाईन करूया. याचा उपयोग काय, तर हे आपण भिंतीला असं चिटकवून ठेवू शकतो आणि त्याच्या आतमध्ये कटर, फेविकॉल असं काय काय ठेवू शकतो. तर हे आपण कोणाला गिफ्टही देऊ शकतो. आणि आपल्या स्वतःही वापरू शकतो. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. बाय.